Hare Krishna. Am I audible, Mataji, Prabhuji? Yes, yes, Prabhuji, loud and clear. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Ajnanatimirandasya Jnananjana Shalakaya. Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Nama Om Vishnupadaya Krishna Prishtaya Bhutale Srimate Bhaktivedanta Swami Niti Namine. Namaste Saraswati Devi Gauravadi Pracharine. निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश कारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा. तर सर्वप्रथम भागवत पुराण कोंकणी टिमाचे सगळे भक्ताल चरणांत प्रणाम आसता. विशेष करून आमगेल भागवत पुराण कोंकणीचे ऑर्गनायझर्स आणि इन्स्पिरेशन्स आणि जितले सिनियर डिवोटी हां तू कनेक्शन हां तू आसा ती मुरलीधर चरण प्रभू आणि सखी चरण माताजी आणि विप्रसुदामा प्रभू ब्रज गोपिका माताजी विश्वंबर प्रभू आणि कितले की डिवोटीज हां तू इन्वॉल्ड आसा ती ताका आमी धन्यवाद दिवया. आणि एव्हरी टाइम नवीन नवीन कसले कसले प्रोग्राम्स इव्हेंट्स सेमिनार्स हे सगळं कंडक्ट करत आसा ती. तर आम्ही रिसेंटली भागवत पुराण कोंकणी अंतू भागवत प्रवाह म्हणून एक सिरीज सुरू केला. आणि 2 दिवसा फुडेची हिज ग्रेस गौरांग दर्शन प्रभू जे हे बुकाचे ऑथर आसा ती त्यांनी आमकां एक प्रिलॉग जो एक रिव्ह्यू ओवरव्ह्यू जो एक इंट्रोडक्शन आमकां दिले. आमगेल मस्ती भाग्य के एक्चुअल ऑथर जे असे त्यांनी आमकां तांगेल मूल्यवान टाइम दिले. तर एक्चुअली हे भागवत प्रवाह कसले एक्चुअली संपूर्ण श्रीमद भगवत गीतांतू कितले श्लोक कोणाक गोतसवे भगवत गीतांतू अप्रॉक्सिमेटली 700 श्लोक असती. आणि श्रीमद भागवतमांतू 18,000 श्लोक असती. आणि श्रीमद भागवतमांतू 12 कॅन्टोज असती. आणि Hare Krishna, Radha Kund Prabhu is also here. Radha Kund Prabhu, please welcome. Please accept my humble obeisances. तर श्रीमद भागवतमांतू 12 कॅन्टो असत आणि 18,000 वर्सेस असत. आता श्रीमद भागवतमावयर आम्ही डिस्कस करतात मस्ती होड टॉपिक असं मस्ती सकड श्लोक असं मस्ती फिलॉसॉफिकल असं मस्ती पण जे श्रीमद भागवतम कोण वाजिता ताका कळला की कोण कोणाला उलयत असं आणि हे स्टोरी खंय तुकून सुरू जालें खंय एंड जालें कोणाक खंयचे क्वेश्चन निमगेलेले हो किंग तागे ल्हान कोण जनरेशन तर मस्ती पंता हे सकड मस्ती कॉम्प्लिकेटेड जाता. कितले लोक आसा ती आमगेली इंडियान तू सगळ्यांक भगवत गीता गोत आसा. भगवत गीताक एक्चुअल अंडरस्टँडिंग भगवत गीताची फिलॉसॉफी लोकांक आनीक कळना. इट इज व्हेरी टेक्निकल. Really, we are fortunate that we have senior devotees, Prabhupada, and we have devotees like Gaurang Darshan. जे डिफिट जे आमगेल भागवतम आसा जे भगवत गीता आसा तांकां एक बारी सिस्टमॅटिक रुपान तू तांणी अशी एक नोट्स तू केला. तर तांणी फर्स्ट भागवत सुबोधिनी म्हण केलेले भागवताचे नोट्स. आणि मागीर तांकां कळलें की मस्ती जे लोक आसा ती कारण की इज व्हेरी गुड फ्रेंड ऑफ माइन. तांणी म्हाका म्हणटली की मस्ती जे लोक असली तांणी इतले फिलॉसॉफिकली ओरिएंटेड ना ती तांकां इतले सकड एक एक वर्साचे नेक्स्ट वर्सा कनेक्शन कसले मागीर नेक्स्ट चॅप्टरान तू हे कसला वर्ड यूज केला हे संस्कृत श्लोकान तू हे कसला वर्ड यूज केला. तर मस्ती लोकांक ते एक्चुअली डिटेल्स इतले कळना आणि मस्ती लोक इंटरेस्ट ना. ताजे खातीर तांणी एक अशी एक बुक बरयले खाली तांचो स्टोरी असा एक रिव्ह्यू असा एक ओवरव्ह्यू असा ताजे नाव भागवत प्रवाह म्हणून. तर आजी तुमगेल सगळ्या आशीर्वादान आणि मुरलीधर चरण प्रभू इन्स्ट्रक्शन आय एम फॉर्च्युनेट टू स्पीक ऑन दिस टॉपिक. आईचे टॉपिक नाव असं 6 क्वेश्चन्स बाय द सेजेस.
तर फर्स्ट म्हणाली की श्रीमद भागवतम जे असतं ते 12 कॅन्टो असत आणि 12 कॅन्टो टू फर्स्ट आणि सेकंड कॅन्टो त्या देवाला लोटस फीट म्हणून आम्ही म्हणतात तशी देवाला फुल बॉडी असता तर श्रीमद भागवतम म्हळ्यार या देवाला एक शरीर देवाला एक स्वरूप आणि तांतू या 2 कॅन्टो मेळ्ळी फर्स्ट आणि सेकंड मेळ्ळी त्या देवाला चरण म्हणून आमगेला आचार्यान आमकां कसो शिकयला देवाक डायरेक्ट पळोवचें नज डायरेक्ट तोंड पळोवचें नज फर्स्ट तागेल्या चरणा तुकून दर्शन घेवका तशीची आमी देवस्थानां वता ती आमी देवाले चरणा तुकून मागीर वयर वयर वचून मागीर आमी देवाले सुंदर मुखमंडल सुंदर देवाले आमी तोंड आणि तागेले श्रृंगार पळयता ती ताजी कटेरी भागवतमान तू फर्स्ट आणि सेकंड कॅन्टो मस्ती मुख्य आसा ती मस्ती पंता शिला प्रभुपाद तांगेल पुस्तकांतू बरयता ती सो कॉल्ड श्रीमद भागवतम रिसायटर्स ज्यांनी भागवत सप्ताहानी करता ती तांकां भागवत कथा करच्याक मस्ती आनंद जाता जर तांगेल फेवरेट टॉपिक कसले दशम स्कंद 10th कॅन्टो ऑफ द भागवत कृष्ण लीलावर डायरेक्ट आणि जंप करतात आणि काय फर्स्ट कॅन्टो सेकंड कॅन्टो थर्ड कॅन्टो विषय तांणी सांगना ती आणि तांतुवे तांकां रास लीला मे बारी प्रीती तांकां दिसता देवाल अशी इंटिमेट आणि अशी सिक्रेट लीला सगळ्यांक सांगून लोकांक दिसता आमी मस्ती व्हड एडवान्स आसा ती तर प्रभुपाद हांणी बारी हाजे अगेन्स्ट आशिल्ले म्हणून प्रभुपादान सांगला की फर्स्ट 2 कॅन्टोस आमी वाचूका आणि मागीर हगूर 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 आमी 10th कॅन्टो लागीं वचका आणि ताजे मागीर 11th आणि 12th कॅन्टो अप्रोच करता तर तशींची आज आमी श्रीमद भागवतमाचे फर्स्ट कॅन्टोचे फर्स्ट 3 चॅप्टर्स हांवें डिस्कस करूया कारण की हे जे 6 क्वेश्चन्स ऑफ द सेजीस आसा ती ताजे क्वेश्चन तांणी फर्स्ट कॅन्टो फर्स्ट चॅप्टरान गेला आणि ताजे जे आन्सर आसा ती ते फर्स्ट कॅन्टोचे सेकंड आणि थर्ड चॅप्टरान तू डिस्कस केला तर ऍक्च्युली चिक्के टेक्निकल आसच्या पुरो जो चिक्के डिफिकल्ट आसच्या पुरो ते आमी ट्राय करूया अंडरस्टँड करच्या की आणि तुम्ही प्लीज चिक्के अटेंटिव्ह रावया ती आणि चिक्के संदार ऐका ती तुमकां ताजे फ्लो आणि कनेक्शन तुमकां कळटा तर श्रीमद भागवताचे फर्स्ट श्लोक जे आसा श्रीमद भागवतमान तू फर्स्ट श्लोकांतूच सांगला देव कोण हू इज गॉड फर्स्ट श्लोकाची फर्स्ट लाईन कसले ओम नमो भगवते वासुदेवाय मस्ती पंत आमी हे श्लोक म्हणटा ती एव्हरी भागवतमान तू सूळ करच्यो आमी हे म्हणटा ती ओम नमो भगवते वासुदेवाय आमी कसले ओम नमो भगवते वासुदेवाय लेट मी ऑफर ओबेसन्सेस म्हाका ते वसुदेव मेळ्ळी जो देवकी कृष्ण जो वासुदेव आसा पळय तो भगवान आसा आणि म्हाका ताका प्रणाम करता जो म्हाका तांकां प्रणाम ओबेसन्सेस पे करता तर श्रीमद भागवताचे फर्स्ट श्लोकान तू सांगला जन्माद्यस्य यतो न्यात इतरश्चार्थेषु अभिज्ञ स्वराट तेने ब्रह्म हृदये आदि कवये मुह्यन्ति यत् सूरयः तेजो वारि मृदाम यथा विनिमयो यत्र सर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त उपकम सत्यम परम धीमहि तर फर्स्ट कॅन्टोचे फर्स्ट श्लोकांतुची ऍक्च्युली परम सत्य कसले आणि कृष्ण परम सत्य कशी असं ताजे सांगला तर हे श्लोकांतू 7 डेफिनेशन ऑफ एब्सोल्यूट ट्रूथ म्हणून सांगला फर्स्ट तर ओम नमो भगवते वासुदेवाय असं तांतू क्लियर ऑलरेडी सांगला आणि मागीर जन्मादे असो येतो मागीर हे जो देव आसा तो जन्म घेना आणि तो सकळ कारणाच कारण असं मागीर डायरेक्टली इनडायरेक्टली सकळ ताजे निमित्त चलता असं स्वराट मागीर फुल्ली इंडिपेंडंट असं मागीर तेने ब्रह्म हृदय मागीर फर्स्ट पर्सन ब्रह्माक आदि हृदयान तू ज्ञान दिलेलो कोण वसुदेव देव मुह्यन्ति यत् सूरया मुह्यन्ति यत् सूर्य मागीर इवन सेजीस देवतास तांकां वे कळना रियली हे ग्रेटनेस देवाल इतले देव महान आसा तेजो वारी मृदाम यथः
आणि इतलं सकड डिस्कशन कोरनो आणि हे सकड कोरनो हे कष्ट आसा. म्हणून या सत्यम परम धीमहि म्हणून फर्स्ट आय मेडिटेट ऑन द ऍब्सोल्यूट ट्रूथ ऑफ लॉर्ड कृष्णा. ते फर्स्ट वर्स मस्ती इम्पॉर्टंट वर्स आणि मस्ती टेक्निकल वर्स आसा. इनफॅक्ट शिला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर आमगेले शिला प्रभुपादाल गुरु आता कालीची तांगेले हे आशिल्ले अपियरन्स डे. त्यांनी अशी म्हणतात की फर्स्ट कॅन्टोचे हे फर्स्ट वर्स ताजे वयर त्यांनी मोर दॅन 1 मंथ वयर लेक्चर दिलेले एव्हरी डे मॉर्निंग इव्हनिंग ओनली ऑन 1 वर्स. ते सरस्वती ठाकूर आली ती तांगेल नॉलेज आशिल्ली. तशी बट इन शॉर्ट या वर्सान तू कसं सांगला या वर्सान तू फिलॉसॉफी की पॉइंट्स कसं असं ते सांगला आणि विशेष म्हणजे ऍब्सोल्यूट ट्रुथाचे डेफिनेशन सांगला. तर फर्स्ट 3 वर्स श्रीमद भागवतमाचे हे मस्ती इम्पॉर्टंट असं आम्ही फर्स्ट डिस्कस केले. जन्माद्यत असं म्हणजे देवाले ऍब्सोल्यूट ट्रुथ असं देऊ आणि सेकंड वर्सान तू देवाले कसं म्हणतात ताका क्वालिटीज एक्सप्लेन केला. भागवतम जे असतं त्याचे डिवाइन क्वालिटीज डिवाइन स्क्रिप्चर्स ताजे वेळ डिस्कशन केला. आणि थर्ड श्लोकान तू सांगला हाऊ टू रिलीज द भागवतम. कळलंय तर भागवतमाच्या फर्स्ट श्लोकान सांगला डेफिनेशन ऑफ ऍब्सोल्यूट ट्रूथ. सेकंड वर्सान तू सांगला कसं सांगला व्हॉट आर द क्वालिटी ऑफ दिस डिवाइन स्क्रिप्चर्स. म्हणजे या वास्तविक मध्ये जे डिवाइन ग्रंथ आम्ही वाचत असत त्याची क्वालिटी कसं असं वाय इट इज सो स्पेशल. आणि थर्ड मायली कसले हे इतलं अद्भुत या ग्रंथ असं ताजे आस्वादन कशी करचे. तर फर्स्ट वर्सा वयरी आम्ही चर्च केली. आता सेकंड वर्स बारी इम्पॉर्टंट वर्सेस यावे. धर्म प्रोजित कैतवत्र परमो निर्मत्सराणां सताम् वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापोत्रयमूलनम् श्रीमद्भागवतं महामुने कृते किं वा परायेश्वरा ईश्वरा सद्योरिधि अनुदते पृथिवी सृष्ट तत्क्षणात. तर या श्लोकांत तू कसं म्हणला धर्म प्रोजित कैत व अत्र परमो. या श्लोकांत तू फर्स्ट लाईनात तूच सांगला की हे श्रीमद भागवतमाची स्पेशालिटी कसले जे सकड चीटिंग रिलीजन असत ती जे सकड चीटिंग करता ती जे सकड धर्मान तू म्हणता ती की अशी केलेलं अशी जाता हे कर्मकांड हे ज्ञानकांड हे हांतू ते फर्स्ट हांतूची हे भागवतमान तू सकडाक रिजेक्ट केला. आणि हांतू आमक धर्म अर्थ काम मोक्षा विषय सांगना या ग्रंथान तू 5th पुरुषार्थ वगैरे डिस्कस करता ते त्या कसले प्रेम पुमर्त महा मैली धर्म अर्थ काम मोक्ष मुखार कसं असं देवाल प्रति शुद्ध भक्ती शुद्ध प्रेम ताजीवशी डिस्कस करतस. म्हणून श्रीमद भागवतम इज कॉल्ड एज दी स्पॉटलेस पुराण मैली अमलम पुराण आणि टॉप मोस्ट पुराण. कारण की तानी हे बेसिक टॉपिक नाही हाय लेवल डिस्कशन वगैरे तानी सांगतस. तर या सेकंड वर्स आशिल्ले आणि मोस्ट इम्पॉर्टंट हा या वर्सान तू कसं सांगला की श्रीमद भागवतम जो वाजित अस ती श्रीमद भागवत जो ऐकत अस श्रीमद भागवता जो श्रवण करत अस ताजे सकडावून इम्पॉर्टंट क्वालिफिकेशन कसं अस का निर्मत्सराणा नॉन एनव्हियसनेस. हे मस्ती इम्पॉर्टंट असं आमगे लाईफान तू आम्ही मस्ती पंता कॉम्पॅरिझन करता ती कॉम्पिटिशन करता ती एक दुसऱ्यावरती जाळ करता ती ईर्ष करता ती. तर हे ऍक्च्युली भगवताम वच्चाक मस्ती होड इम्पेडिमेंट. तशीची तुम्ही भगवद्गीतान तू आहे कृष्ण अर्जुना सांगता की अर्जुन हांव तुका या ज्ञान कशाला दितस कशाला की तू नॉन एनव्हियस अस तू कसं म्हणतात ताका अनुसूयवे इदम तू ते गुह्यतमम प्रवक्ष्यामी अनुसूयवे. हांव तुका या ज्ञान कसला दितस म्हणाली तू नॉन एनव्हियस म्हणून या जगान तू हर व्यक्तीक एक एक स्वतः इगो असतं की हांव ग्रेट असं. हा आणि कोण दुसरो मनीस मुखार गेला ताका ते जमना. इंग्लिशान तू 2 शब्द असत ती
एका म्हणटा ती जेलसी आणि एका म्हणटा ती एनवी. सगळ्यांक गोतच ह्या वर्डा विषयी जेलसी आणि एनवी. तर कोण आमगेल ओंचिके लायक काम करता, जो आमगेल पोस्ट घेता, हा आता आम्ही कीर्तन करता ती, तर एव्हरी संडे तुम्ही कीर्तन करचे असते बरोबर. नेक्स्ट संडे कोण दुसरा तिच्या अरे प्रभुजी वे लायक पद म्हणटा ती. तर कोण तुमगे जाग घेता तर तुमका दिसता एक जलन म्हणजे एक जेलस दिसता, अरे हक्क चान्स मेळ्ळें म्हाका चान्स मेळ्ळी. दॅट इज जेलसी. आणि एनवी मेळ्ळी जेन्ना आमी त्या जेलसीवर ऍक्ट करता ती, ताका एनवी म्हणटात. फॉर एक्झाम्पल एक मनीस आसा, तो कार आणतू येता. आता तागेली कार मर्सिडीज कार, जो BMW, जो लॅम्बोर्गिनी, जो रेंज रोवर, जो लँड रोवर, जे कितले एक्सपेन्सिव्ह कार आसा. जेन्ना आमी एक मनशा पळयता अरे ह्या मनशा लागीं हे कार आसा व्हय, आणि तुमगेल मनात दिसता ओ इफ ओनली मेगेल हांवें हे कार आशिल्लें लायक जाता. सो दॅट इज जेलसी. ते मस्तीपंता येता. समटायम्स इट इज नॅचरल. वेळेला आमी ताका ओव्हरकम करचे ट्राय करता. बट मोस्ट इम्पॉर्टंट मागीर कशें जालें, जेन्ना आमी त्या एनवी जेलसीक ऍक्ट करता ती, ते वायट, अँड दॅट इज एनवी. तर आता ते कार पळोवन आमकां वायट दिसता म्हणून आमी वचून ते काराची टायरां पंक्चर केलेली, ताका एनवी म्हणटात. सो टू ऍक्ट ऑन युअर जेलसी इज एनवी. म्हणून हे मस्ती इम्पॉर्टंट पॉइंट आसा. आणि भागवत आणि भक्ती मार्गांतूय आमी निर्मत्सराता हे ताजे वयरी हे करता. आणि मागीर हे थर्ड आणि मोस्ट इम्पॉर्टंट श्लोक भागवतमांतू, की हे जे श्रीमद भागवतम आसा, हे अमलम पुराणम आसा आणि हे निर्मत्सराम सताम आसा, तर आमी कशी अप्रोच करता ह्या श्रीमद भागवतमाक, आणि कशी ताजे आस्वादन करता. त्या नेक्स्ट वर्सांत सांगला, निगमा कल्पतरुर्गलितं फलं शुकमुखादमृत द्रव्य संयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकः. हे श्रीमद भागवतम जे आसा ते निगमा कल्पतरू, कल्पतरूचे सगळ्यात मॅच्युअर जे फ्रूट आसा ते आसा. आणि ते फ्रूट शुकदेव गोस्वामीने आस्वादन केलं, ताजे निमित्त आनीक टेस्टी जाला. आणि ते इतलं टेस्टी फ्रूटाक तुम्ही कसं करा ती, तुम्ही आस्वादन करा ती, तुम्ही त्या श्रीमद भागवतमाचे पान करा ती. तर हे 3 इम्पॉर्टंट वर्स आम्ही ऐकले. फर्स्ट वर्स कसं म्हणता की ऍब्सोल्यूट ट्रुथात कसं डेफिनेशन असं. सेकंड वर्स म्हणता हे श्रीमद भागवतम असं, त्या ग्रंथाची कसं महानता असं, त्याची कसं विशेषता असं. आणि थर्ड म्हळ्यार हे श्रीमद भागवतम असं कशी आमी रिलीज करता. ते ग्रेट डिवोटीज तांगेला आमी ऐकू का, आणि तांगेले जे मुखातून जे नेक्टर जे अमृत येता, त्या अमृताक आमी आस्वादन करता. तर हे फर्स्ट 3 इम्पॉर्टंट आमी वर्सांचे आमी डिस्कशन केले आणि आमी हाजे इम्पॉर्टन्स सांगितले. आता मुखार आमी वता ती. आता कॅमेरा शिफ्ट जाता नैमिषारण्यात. सगळ्यांक नैमिषारण्य गोतच वे, इंडियान वन ऑफ द व्हेरी होली प्लेसेस. अकॉर्डिंग टू साउथ इंडिया अँड श्री संप्रदाय, नैमिषारण्य तांगेले मस्ती एक दिव्य देश म्हणून आसा. तर नैमिषारण्य एक जागांतू 88,000 सेजीस तांणी जम जाता ती. आणि तांणी जम जावन कसं करता असं ती, तांणी एक व्हड अशी एक यज्ञ कुंड गेला आणि तांतू तांणी 1000 इयर्स तरी यज्ञ करच्या प्रयत्न करता ती. आणि तांणी यज्ञ सूर वे करता ती. आणि तांगेल जो लीडर आशिल्लो तागेले नाव आसलेले सौनक ऋषी. तर तांणी यज्ञ सूर केले. मागीर यज्ञ करताना विंगड विंगड मंत्र म्हणले, आणि मागीर ते यज्ञाचे इतले धुवर आयले की मस्ती लोकांना तोंड काळ जाल्ले. आणि मागीर तांकां दिसली की ते कितले दिवस करचे हाजे ऍक्च्युली हाजेर आमकां देवा विशयी आणि देवा वटून आमकां संपर्क जातवे. तर ते जेन्ना तांणी ऐकले, तेन्ना सकट जे ऋषी तांणी सौनक आदी ऋषीक सांगले, अरे तू इतलं वेल एज्युकेटेड, इतलं शास्त्रीक तुगेलें ज्ञान आसा, इतलं निर्मत्सर मनीस आसा तू, तुगेला ज्ञान आसा, तू सांग आमी कशी देवाक प्रसन्न करचें जाता,
आणि देवाल्या भक्ताक प्रसन्न करूचो जाता आणि कशी हे पूर्ण जगाचे लोकांना उद्धार करू जाता ताजे विषयी तू प्लीज सांग. तर त्यांना थंय सूत गोस्वामी म्हणून येतात. तर हे सूत गोस्वामी हांनी ओरिजिनल जे श्रीमद भागवतमाचे संवाद झालेले आहे परीक्षित महाराज आणि शुकदेव गोस्वामी हांगेल मध्ये त्या परीक्षित महाराजा आणि शुकदेव गोस्वामीचे संवाद झालेले आहे. त्या संवादांतून सुखदेव गोस्वामी करून सूत गोस्वामीने ऐकलेले आहे आणि त्याच श्रीमद भागवतम आता सूत गोस्वामी त्यांनी रिक्वेस्ट करत असत की तुम्ही प्लीज आमगेर उद्धार खातीर तुम्ही या श्रीमद भागवतम आमकां सांगाती आणि आमकां मस्ती क्वेश्चन्स तुमकां निमगुच्याक तुम्ही प्लीज आमगेल या क्वेश्चनाचे आन्सर दियात. सो दिस इज दी सेटिंग द सीन कशी या सिच्युएशन आयले आणि मागीर इतले सकड जे ऋषी मुनी आणि लोकांनी सांगले म्हणून सुत गोस्वामी एग्री जाता ती आणि मागीर तांकां एक व्यासासन बहिष्कार येता ती आणि मागीर प्रभुपाद परपोटांतू सांगता की जो व्यासासन बसता ही इज रिप्रेझेंटिंग व्यासदेव आणि व्यासदेवाले ताजे विशयी तरी सांगता ती. तर अशी सकड हे जाता आणि मागीर ऑन बिहाफ ऑफ द सेजेस ऑफ नैमिषारण्य कोण शौनकादी ऋषी त्यांनी 6 क्वेश्चन्स निमगितात आणि हे 6 क्वेश्चन जे असत त्या फुल क्वेश्चन निमगितात आणि तांतू फर्स्ट कॅन्टोचे फर्स्ट चॅप्टर एंड जाता. आता आम्ही ऐकूया फर्स्ट क्वेश्चन आणि सेकंड क्वेश्चन कसं आहे. फर्स्ट क्वेश्चन कसं निमगिता व्हॉट इज द अल्टिमेट गुड ऑफ ह्युमॅनिटी. म्हणजे या जगांतू जो या संसारांतू एक व्यक्ती खातीर सगळ्याहून बेस्ट कसल असं एक व्यक्ती बर जशी आम्ही आमची गेल्यात तू म्हणतात न्हय तुगेल बरे जाव आम्ही म्हणतात न्हय बरे जाव तर पूर्ण ब्रह्मांड आले पूर्ण जगात लोकाले बरे कशे जावचे ताजे आन्सर आमकां तुम्ही सांगल्यात. मागीर सेकंड क्वेश्चन तांणी नेमगिता ती के इतलं सकड शास्त्र असं इतलं सकड पुराण असं इतलं सकड उपनिषद असं तर संपूर्ण वेद उपनिषद आणि पुराण असं ते सार कसलं असं ताजे एसेन्स कसलं असं. मस्ती पंता लोक निमगिता ती की अरे गीतांतू अशी सांगला पद्म पुराणांतू सांगला स्कंद पुराणांतू सांगला तर ऍक्च्युली आम्ही कसं करचे आणि आजकाल कलियुगात लोकांना वेळ वेना पुढे युट्यूबार लोकांना व्हिडिओ पळोवचे आशिल्ले 1 घंटाचे अर्ध घंटाचे मागीर टाइम ना मागीर युट्यूबार 5 मिनिटाचे व्हिडिओ जाल्ले आता लोकांकडे 5 मिनिटाचे व्हिडिओ ना म्हणून आजकाल इन्स्टा रील आणि तू 30 सेकंड्स घालतात आजकाल 30 सेकंड्स वेळ तांकां पळोवचे जायना. तर म्हणून फर्स्ट कॅन्टोन तू ते श्लोक येता प्रायेण अल्प आयुष्य कलोस्मिन युगे जनः मंद सुमंद मतयो मंद भाग्या उपद्रतः. त्यांनी कलियुगाचे मुखारचे जनरेशनाचे लोकांविषयी डिस्कशन चलतस मेली आमगेल डिस्कशन चलतस आमगेल विषयी त्यांनी म्हणतच होती की हे कलियुगाचे लोक इतले दुर्भाग्य असं तांगेल आयुष्य वेवून असं तांकां बुद्धी वेवून असं तांगेल मेमरी वेवून असं हा कसा कोरका तांगेले इतले सगळे उपद्रव आस पाप तांकां हा. तर प्लीज तुम्ही आमकां सिंपल भाशेन तू सांगेती कसले व्हॉट इज दी एसेन्स ऑफ ऑल स्क्रिप्चर्स सकळ स्क्रिप्चर्साचे सार कसले तुम्ही सांगेत. तर फर्स्ट क्वेश्चन कसले अल्टिमेट गुड फॉर ह्युमॅनिटी म्हणजे पूर्ण जगाचे कल्याण करच्या खातीर कसल कोरका जो स्वताल कल्याण करच्या खातीर स्वताल हित करच्या खातीर कसं कोरका. सेकंड म्हणजे व्हॉट इज द एसेन्स ऑफ ऑल स्क्रिप्चर्स सकड वेद पुराण उपनिषदाचे सार कसले ते आमकां सांगतात. मागीर थर्ड क्वेश्चनान तू तांणी सांगता ती क्वेश्चनात निमगितात ती कसले निमगितात तांणी कृष्ण इतला अवतार घेता कृष्ण अवतरण घेता त्याची पर्पस कसलं असं कसला देव अवतार घेता वाय डज द लॉर्ड अपियर. थर्ड क्वेश्चन. मागीर फोर्थ क्वेश्चन की देवान इतला अवतार घेतला आमकां तुम्ही सांगयात हे पुरुष अवतार मे कसले हे पुरुष अवतार मे कसले. मागीर फिफ्थ क्वेश्चन तांणी निमगितात हे लीला अवतार मे कसले
कळवाय. आणि मागीर लास्ट 6th क्वेश्चन तू तांणी नेमकी ती की आता कलियुग सूर जाला आणि भगवंत श्री कृष्ण जे आसा ती आणि तांगेल धामान तू चमकला ती आता धर्म खंय आसा, आता धर्म जे आसा ते खंय आसा, हाऊ कॅन वी टेक शेल्टर ऑफ धर्म और वेअर कॅन वी टेक शेल्टर ऑफ धर्म. तर हे संच प्रश्न आसा. तर जस्ट तुमका अंडरस्टँड करच्या खातीर परत हांव हे 6 क्वेश्चन तुमकां सांगता. फर्स्ट क्वेश्चन खंयचे? कोणी सांगतोय? ಊರುಜಿನಲೆ ಚಾಂಗ್ ಕಶಿ ದತ್ತ ಮುನಿ ಎಲ್ಲರ ಒಳ್ಳೆಯದು good. ಹೇಗೆ ಆಗುತ್ತೆ? व्हेरी गुड. सेकंड क्वेश्चन What is the essence of all scriptures? ಎಸೆನ್ಸ್ सकळ शास्त्र सार कसले. ओके. थर्ड क्वेश्चन देवाने सगळं अवतार कृष्णाने सगळं अवतार कसं घेतलं? कृष्ण इथला अवतार घेतलं कसं लाग. फोर्थ क्वेश्चन What is Purusha avatar? पुरुष अवतार कसं नाही पुरुष अवतार कसले. फिफ्थ क्वेश्चन लीला अवतार कसं हा देवाने इथलं सगळं लील केलं अवतार घेतला त्याच्या विषयी तुम्ही सांगल्या ती. आणि लास्ट मेळली खंयचे सिक्स्थ धर्म कृष्ण काही दिपाट. असतं कसं धर्म- लेसून झाला कोणाला आश्रय? हा धर्मान खंय धर्म आश्रय कसे? घेतला. ओके. थँक्यू व्हेरी मच. तर या कॅन्टोचे फर्स्ट चॅप्टर एंड झाले. आता ताय खाली ऑडियन्सान क्वेश्चन नेमगिला. आता सुत गोस्वामी वयर कॅमेरा येता आणि सुत गोस्वामी तांणी सूर करता ती आणि सुत गोस्वामी सकळावन फुडें फर्स्ट तांणी कसं म्हणटा ती वाह वॉट अ क्वेश्चन. इतलं चंद तुम्ही क्वेश्चन नेमगिला आणि या क्वेश्चन कित्याक चंद असं कारण की तू देवा विषयी असं. सो दिस इज परफेक्ट क्वेश्चन बिकॉज या क्वेश्चनाच्या आन्सर दिला आली कसं जाता फुल जगाच कल्याण जाता. कळवाय. हाजी येताना सांगतात. आणि मागीर सेकंड आणि थर्ड श्लोकान तू सेकंड चॅप्टराचे शुकदेव गोस्वामी ताजी उडगास काढता ती कारण की सुत गोस्वामीनं शुकदेव गोस्वामी वयर तांगेला भागवतम ऐकलेलं. आता सुत गोस्वामी म्हणतात ती मंगलाचरण तांणी प्रार्थना करता ती सुखदेव गोस्वामी तांणी ग्लोरिफाय करता ती कशी सुखदेव गोस्वामी तांगेल हृदयान तू देव आशिलो आणि कशी तांणी हे ज्ञान तांगेल अण्णाला शिकलेले आणि तांगेल अण्णानं या श्रीमद भागवतमाचे रचना केलेले आणि कशी हांव तांगेले ऐकले आणि ऐकून मागील हृदयान तू परिवर्तन झाले अशी म्हणून सांगता. आणि बाकीचे 2-4 वर्षां तू तांणी सरस्वती देवीक आणि नरनारायण ऋषीक नारद मुनीक सगळ्यांक तांणी प्रे करता ती आणि मागीर तांणी श्लोक म्हणटा ती मुनयो साधु पृष्ठोहम भवद्भिर्लोकमंगलम यत्कृतः कृष्ण संप्रश्नो येनात्मा सुप्रसिद्धती. आणि तू कसा म्हणला मुनयो साधु पृष्ठोयम. अरे वाव कसं तुम्ही क्वेश्चन नेमगिला कारण की तू कृष्णा विषयी तुम्ही नेमगिला आणि मिगेल अहोभाग्य की म्हाका कृष्णा विषयी उलोवच्या मेळटास आणि तुमगेल अहोभाग्य तुम्ही कृष्णा विषयी ऐकत आली ती तर आमगेल क्वेश्चन आन्सर्स वे कृष्णा विषयी आसका. तर हे भारी लायक तांणी श्लोक सांगले. आणि मागीर नेक्स्ट वर्स दॅट इज 1.2.6 मेळ्ळी सेकंड चॅप्टराचे सिक्स्थ श्लोकान तू तांणी आता फर्स्ट आणि सेकंड श्लोक क्वेश्चनांचो आन्सर दिसत. फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन कसले आशिल्ले जगातले हित कसले व्हॉट इज द अल्टिमेट गुड फॉर द ह्युमॅनिटी आणि सेकंड क्वेश्चन आशिल्ले सकळ स्क्रिप्चर्साचे एसेन्स कसले. तर ताजे आन्सर कसं दिता ती सवे पुंसा परो धर्मो यथा भक्ती अतोक्षजे अहेतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसिद्धती. कसं म्हणला अल्टिमेट गुड एक व्यक्तीले सगळ्याहून बेस्ट कार्य कसं गुतसवे सवे पुंसा परो धर्मो सगळ्याहून व्हड धर्म कसले यतो भक्तीर अधोक्षजे म्हणजे कृष्णाल भक्ती करची सगळ्याहून व्हड कार्य हे
दर एक लिव्हिंग एंटिटीच कर्तव्य आणि दिस दी अल्टिमेट गुड. आणि कशी भक्ती कोरका अहैतुकी अप्रतिहता. अहैतुके मेली आमगेले मध्ये बंद जावचे नज आणि खंयचेही कसं म्हणतात ताका, हा म्हाका हे मेळ्ळाल मात्र हांव भक्ती करता, जो म्हाका देवान अशी केल्याल मात्र हांव भक्ती करता, ते करचे नज अशी बरयला. ओके, सो दॅट इज व्हेरी नाईसली एक्सप्लेन्ड हियर. तर आन्सर कसं असं फर्स्ट टू श्लोकाचे आन्सर आहे. फर्स्ट टू श्लोकाचे आन्सर असं भक्ती करचे, भक्ती केल्याली हे साजे आन्सर मेळटा. आणि नेक्स्ट श्लोकान तू भक्तीची प्रोसेसा विषयी सांगला, भक्ती प्रोसेस केल्याल कसं जातं म्हणून ताजे विषय आणि सांगला. आणि मागीर नेक्स्ट श्लोकान तू सांगला वासुदेवे भगवती भक्ती योगा प्रयोजितः जनयतु आशु वैराग्यम ज्ञानम च यत् अहेतुकम. हे भक्ती केल्याल कसं जाता, वासुदेव म्हणजे देवालय भक्ती केल्याल कसं जाता, भक्ती योग प्रयोजित आणि जनयतु आशु वैराग्य म्हणजे आमकां देवा प्रती एक अटॅचमेंट जाता, आमकां ज्ञान मेळटा आणि मागीर वैराग्य मेळटा बाकीचे जे नॉर्मल मटेरियल ऍक्टिव्हिटीजाचे. दोन भक्ती केल्यार दोन वस्तू जाता, एक आमकां देवा प्रती अटॅचमेंट मेळटा, ज्ञान मेळटा आणि डिटॅचमेंट फ्रॉम दिस वर्ल्ड. तर हे दोन इम्पॉर्टंट पॉइंट्स हे सुत गोस्वामी म्हणटा सती. आणि मागीर नेक्स्ट श्लोकान तू तांणी भक्ती केल्याली कसले ताजे इम्पॉर्टन्स आसा आणि कसले ताजी इम्पॉर्टंट आमगेले हार्टान तू आमगेले भक्ती तू कशी ताजे फायदो जाता ते तांणी भारी लायक कोण सांगला. अथा पुंभीर द्विजश्रेष्ठ वर्णाश्रम विगास स्वनुष्ठीच पुंसस्त संसिद्धी हरितोष. आमकां जर सकळांक प्रसन्न करचे जाली जायना, जे आमी देवाक प्रसन्न केल्याली सकळ जेन्ना प्रसन्न जाता. श्रीमद भागवतमाचे 4th कॅन्टून तू एक भारी लायक श्लोक आसा तातूंत तू म्हणटा यथा तरोर मूल निषेचतेन तृप्यंती तत् भुजोपशाखा प्राणोपहारा तथेंद्रियाणा. या श्लोकान तू कसं म्हणला, जशी एक झाडाक आमकां पालन पोषण करता जाय आमी कसं करतात ती रुक्का उदक घालतात न्हय, आमी पानां घालतात वे जो फळां घालतात वे जो दांट्या घालतात वे, जे मेन कसले रुक्का उदक दिल्याली सकळ जाता. तशींच आमकां शरिराक एनर्जी जावका जायली, आमगेले दोळा एनर्जी जावका, आमगेले हाता एनर्जी जावका, आमगेले नांका एनर्जी जावका, आमगेले डिफरंट बॉडीक एनर्जी जावका, तर आमी कसं करतात. आता म्हाका भूक लागला तर हांव कसं करता, हांव जेवण घेता आणि तोंडा घालता आणि ते पोट्टा घेता. जेन्ना ते पोट्टान तू वता सकळ बॉडीक एनर्जी मेळटा. जे आता सकळ जेन्ना म्हणटात यार एवरी डे खाली पोट्टाक जेवण मेळटा आमकां मेळना. तर गुलाब जामून दोळ्याक घालल्याली एनर्जी मेळटोय, जो तुमगेले मँगो ज्यूस कान्ना घालल्याली एनर्जी मेळटोय, जो आनी कसले नांका घालल्याली, जो आनी खंयचे लिंबान तू घालल्याली ताचेन कसो फायदो जातोय ना. तशींची समसिद्धी हरितोषण मेळ्ळी या भक्ती मार्गान तू आमी कार केल्याली संपूर्ण जगाक फायदो आसा. तशींची मागीर 16 to 22 वर्सान तू एकदम डिटेलान तू सांगला की भक्ती मार्ग केल्याली कशी जाता आणि कशी हगूर हगूर आमगेले अनर्थ निवृत्ती जाता. फर्स्ट शुश्रुतो शतदानस्य वासुदेव कथारुचिः स्यान् महत्सेवया विप्र पुण्यतीर्थ निशेनच. आणि तू सांगला की आम्ही कशी महत्सेवा म्हणजे दुसऱ्याला सेव केल्याली आमकां कृप मेळटा, सताम कृपा मेळ्ळी, देवाल भक्ताल कृप मेळटा आमकां, मागीर गुरुल पादाश्रय, मागीर श्रद्धा, हे सकट हगूर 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 हे भजन क्रियाचे स्टेजेस आसात. कळ्ळें. आमी म्हणटात न्हू साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, अशी सकट विंगड विंगड स्टेज आसात. मागीर नेक्स्ट श्लोकान तू सांगला शृण्वतां स कथा कृष्ण पुण्य श्रवण कीर्तनम हृदयन्तस्त्वभद्राणि विधो नोती सुहृत सताम. आता श्री भागवतम आणि हरिकथा ऐकायला कसं जाता, शृण्वता सथा कृष्ण पुण्य श्रवण कीर्तन.
हृदयांतस्तु अभद्राणी आमगेले हृदयांत जो कचरा असतो जो अभद्र असतं पळय ते अगूर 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 बाहेर वत कळवा ये मस्ती इम्पॉर्टंट असत ताजे मागीर नेक्स्ट श्लोकांत तू म्हणला नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी श्रीमद भागवतम रोज ऐकायला कसं जाता भगवती उत्तम श्लोक आहे म्हणजे उत्तम श्लोक म्हणजे कृष्ण कधी रामगेल भक्ती उत्पन्न जाता आणि भक्तीर भवती नैष्टिकी आणि आमगेले ज्या वेळ अनर्थ असता अभद्र असता ते वचता मागीर आनीक विंगड विंगड मस्ती श्लोक असती तांतू कशी हगूर हगूर आम्ही जे विंगड विंगड गुण असती मागीर रजगुण तमगुण तांतू हगूर हगूर आम्ही बाहेर येता ती मागीर हगूर हगूर आम्ही कशी एक एक अनर्थातून दूर येता ती भिद्यते हृदये ग्रंथीस छिद्यन्ते सर्व संशयः शियन्ते चस्य कर्माणि दृष्ट्रा एवात्मनश्वर जे आमगेल हृदयांतू इतले सकड कर्माचे जे गांठ पळय ते गांठ हगूर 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 कट्टक सूर जाता मस्ती पण सान असताना आम्ही पतंग उडोवचे आशिल्ले आता गोत ना तुमकां गोत की ना पतंगांतू केन केन ते पतंगाचे जे धागे असता पळय इतले एकदम इंटरट्वाइन जाता आणि ताका काडच्या गेल्यार काडचं जायना सगळ्यान इजी प्रोसेस कसं असता कट्ट करचे तशींची इतले जन्माचे आमगेले कर्मबंधनाचे गांठ आस आणि हे अभद्र आस ते हगूर हगूर हे कृष्ण कथा ऐकून भागवत कथा ऐकून कसं जाता ते आम्ही कट्ट करता ती आणि मागीर छिद्यन्ते सर्व संशया हे सकड अनर्थ वत्ता आणि मागीर कर्म वे तुगेले झिरो जाता आणि मागीर आम्ही देवाले प्राप्ती खातीर वता ती तशींची हे डिटेलान तू हे सकड श्लोकान तू तांणी फर्स्ट दोन प्रश्नाचे उत्तर दिला व्हॉट इज दी अल्टिमेट गुड फॉर द पीपल सकळाल पूर्ण ब्रह्मांडाचे लोकाल हित कसं असं भक्ती करचे अहेतुकी अप्रतिहता आणि भक्ती केल्याला कसा फायदा जाता आणि हे भक्ती केल्याली कसं मेळटा आणि हे सेकंड क्वेश्चनाचे संपूर्ण शास्त्रांत तू कसं बरयला सकड शास्त्रांचो निचोड कसो डू भक्ती आणि हे भक्ती केल्याली त्याची प्रोसेसा विषयी सांगला ओके तर आम्ही विंगड प्रोसेस आणि त्याची सकड डिस्कस केले तर दोन प्रश्नाचे आमकां आता आन्सर मेळ्ळे आता येता नेक्स्ट थर्ड क्वेश्चनात कृष्ण आस पळय तो कसला अवतार घेता व्हॉट इज द पर्पज ऑफ कृष्णाच अपियरन्स आणि मागीर फोर्थ क्वेश्चन आसा पुरुषावतार कळवय तर आता सूत गोस्वामी जो आस पळय तो फोर्थ क्वेश्चन आन्सर फर्स्ट दिता आणि थर्ड क्वेश्चन आन्सर मागीर दिता कोणाकूच असो ताजे आन्सर कित्याक कारण की पुरुष अवतार जे आसा ती तांणी सुरवे येता ती आणि मागीर क्रिएशनांतू देव अपियर जाता कळवय तर पुरुष अवतार मागीर कसं जालें आता सगळ्यांक गुत आस आणि ब्रह्मा विष्णू महेश आसा ती ओके ऍक्च्युअली या सृष्टी सूर कशी जाता मस्ती मस्ती पण आमकां कन्फ्युजन असता आम्ही सान असताना ऐकला बिग बँग थिअरी म्हणजे एक बॉडी ओढ अशी एक कसं की बँग जाले आणि ताजेन क्रिएशन आयलें कोण म्हणटा आम्ही डार्विन थिअरी मागीर मांकडा तुकून आयला कोण म्हणटा नाही मार्या आम्ही देवा तुकून आयला ती जो आम्ही मनू तुकून आयला ती ऍक्च्युअल क्रिएशनाची हिस्ट्री कसं ते श्रीमद भागवतमान तू सांगला श्रीमद भागवतम म्हणटा फर्स्ट सकळावन फर्स्ट जो पर्सनॅलिटी असतो कृष्ण स्वयं असं आणि कृष्णाचे फर्स्ट एक्सपान्सन बलराम आणि बलरामजी तुकून 4 इन्कार्नेशन येता ती संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध वासुदेव आणि तांतुकून महाविष्णू येता आणि अगेन तांगे तुकून अनेक 4 हे येता ती संकर्षण अनिरुद्ध प्रद्युम्न वासुदेव आणि तांतू जो मनीष येता फर्स्ट पर्सनॅलिटी तांगेले तांणी असं ती कारणोदक्षाय विष्णू कसं करता या जगातले सकळ जे एलिमेंट असं ती सकळ जे तत्व असं ते तत्वाक मेळू त्यांनी फर्स्ट युनिवर्स क्रिएट करता ती आणि त्या युनिवर्स कशी क्रिएट जाता
मस्ती पंत तुम्ही भागवतमाचे फर्स्ट कवर पेज फोटो पळेल असताले कोणा ಗೊತ್ತು फर्स्ट कवर पेज फोटो कसं असं कोणा ಗೊತ್ತು सर फर्स्ट कॅन्टोचे कवर पेजात कसं फोटो असं देवालय प्रत्येक रोमाचरंद्र तकून युनिवर्स बाहेर येतात तशी हा परफेक्ट कोण आन्सर दिले भारती पैमा हरे कृष्ण भारती पै माताजी थँक्यू फर्स्ट त्या कवर अंतूची तुम्ही पळेल आली तांतू देवालय रोम रोम अंतू अनलिमिटेड युनिवर्स बाहेर येतात आणि कारण रक्षाय विष्णू आणि क्रिएशन सूर करतात आणि तांगेले अनलिमिटेड पोर्स हातून मिलियन्स ऑफ युनिवर्स बाहेर येतात या फर्स्ट विष्णू म्हणतात ती कारणोदय कारण रक्षाय विष्णू मग इथलं या युनिवर्स आयलंय ते हर एक युनिवर्सांतू गर्भोदक्षाय विष्णू असता आणि तागेल स्वेट आणि ते गर्भोदक ओशन ते निर्माण जाता आणि गर्भोदक ओशन गर्भोदक्षाय विष्णूचे गर्भातून फर्स्ट क्रिएटेड बीइंग येता ताचे नाव असं ब्रह्मा आणि मागीर ब्रह्माजी तप करता ती आणि तप केल मागीर देव तांकां आशीर्वाद दिता आणि देवाला आशीर्वाद दिल मागीर तांणी सृष्टीचे हे करतात क्रिएशन करतात आणि मागीर ब्रह्माजी तुकून शिवजी येता ती रुद्र येता ती मागीर चतुष्कुमार येता ती मागीर मनु येता आणि मनु आयल मागीर मनु तुकून मनुष्य येता ती आणि विंगड विंगड आमगेल गोत्र आसा ती विंगड विंगड आमगेले वंशज आसा ती आम्ही म्हणतात न्हू तुगेल गोत्र कसले हा कोण म्हणता विंगड विंगड ऋषी आसा विंगड विंगड मुनी आसा तांगे डायनेस्टी इंटू येता ती कळवय तशीच हे क्रिएशन जाता आणि मागीर सन गॉड असं विवस्वान असं मागीर मून गॉड असं तशीच ही फुल डायनेस्टी श्रीमद भागवत म्हणटू डिस्क्राईब केला तर फर्स्ट असं कारण रक्षाय विष्णू सेकंड असं कोण गर्भोदक्षाय विष्णू गर्भोदकशाय आणि थर्ड असं शिरोदक्षाय विष्णू आता दरेक युनिवर्सान तू ब्रह्मा असं आणि ते तो तांगेल क्रिएशन करता असं आणि दरेक युनिवर्सान तू त्या ब्रह्माक कसले हेल्प जाय कसले हे जाय तर तो शिरोदक्षाय विष्णू लागी वता आम्ही मस्ती पंता टीव्ही सिरियलान तू बी आर चोपडाचे जो कृष्णा सिरियलान तू पळयला जेन्नाय कसले प्रॉब्लेम जालाली सकट देवी देवता तांणी शिरोदक्षाय विष्णू मेळली त्या मिल्क ओशना लागी येता ती आणि तांणी प्रार्थना करतात आणि मागीर देव सांगता तुम्ही चिंत करू नका ती वगी अवतरण घेता तर तो शिरोदक्षाय विष्णू असत तर हे ऍक्च्युली सकड पुरुष अवतार आणि हंगेला तुकून सकड क्रिएशन मुखार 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 जाता आणि मागीर हंगेला तुकून मुखार क्रिएशन जावन अलग अलग मुखार अवतार येता ती अलग अलग पर्सनॅलिटीज येता ती कळवे सो दिस इज द आन्सर गिवन और फॉर द फोर्थ क्वेश्चन व्हॉट आर द डिफरंट पुरुष अवतार्स हे विंगड विंगड पुरुष अवतार विषयी चर्च केला ऍक्च्युली भागवतामान तू अशी बरेला मस्ती लोक म्हणतात विश्वरूप तर ऍक्च्युली हांगेल अंडरस्टँडिंग मेली ज्या लोक डिवोटी नाही ज्या लोक मटेरियलिस्टिक लोक असत ती तांगेल खातीर एक इमॅजिनरी एक तांणी एक स्ट्रक्चर जो एक फॉर्म केला विश्वरूप आणि मस्ती पंत जे हे लोक असतात पळय तांणी मेडिटेट तशी करतात ओके हे जे माउंटन्स असत त्या देवाला हड्ड असत जे ट्रीज असत त्या देवाल कॅस असत जे सन अँड मून असत त्या देवाल दोळ असत तशी एकदम डिटेलान तू डिस्कशन करतात जे ऍक्च्युली जे ग्रेट डिवोटीज असत तांगेल खातीर हे तीन इम्पॉर्टंट असत कारणोदक्षाय विष्णू आणि गर्भोदक्षाय विष्णू आणि मागीर शिरोदक्षाय विष्णू तर हे पूर्ण डिस्कस केल मागीर एक भारी लायक वर्स आमगेले सुत गोस्वामी म्हणतात तांणी म्हणतात की सकळाचे सोर्स देवच असत वासुदेव परा वेदा वासुदेव परा मखै वासुदेव परा योगा वासुदेव परा क्रिया वासुदेव परा परम ज्ञानम वासुदेव परम तप वासुदेव पर धर्म वासुदेव परा गती मेली जीवनाच अल्टिमेट कसं असं सकडान तू वासुदेव का ऑब्जेक्ट आमगेले यज्ञ आमगेले योगा
आमगेले कर्म सकड वासुदेवाक तरी असका आणि या सकड सांगून सेकंड चॅप्टर एंड जाता. तर आता ते आम्ही 3 क्वेश्चन आन्सर केली ती, फर्स्ट आणि सेकंड आणि फोर्थ. आता थर्ड चॅप्टराचे टायटल असं, कृष्णा इज द सोर्स ऑफ ऑल इन्कार्नेशन. आता मस्ती होड आमची गेला तू मस्ती मस्ती लोकांक प्रश्न असता, अरे तुम्ही इस्कॉनाचे लोक, तुम्ही विष्णू म्हणतात ती कृष्णा तुकून आलेला, ऍक्च्युली कृष्णा तुकून विष्णू नाही, विष्णू तुकून कृष्ण आयला, मस्ती पण आम्ही ऐकत ती. तर ताजी कतिरीची या श्रीमद भागवतम आणतो या चॅप्टर आणतो ताजे आन्सर दिला. या चॅप्टरान तू अशी सांगला की कितलं की अवतार असत ती, कितलं की विंगड विंगड अवतार अस, आणि सकड अवतार येता. ओके, जेली देव जे आस पळय त्यांनी कसला अवतार घेतला ती, तर ताजे एक भारी एक लायक श्लोक अस श्रीमद भागवतम आणतो. हा, कृतवान खिल कर्माणि सह रामेण केशवः इति मर्त्यानि भगवान गूढा कपट मानुष. या श्लोकांत तू सांगला की देव अंग येत कसं लाग तो गोल वृंदावनांतू आनंदांतू असं ताक जगांतू कसले ना. कृष्णाला एक नाव असं आप्त काम म्हणून, आप्त काम म्हणाली तो स्वतः सॅटिस्फाईड असं ताक कसले नका. आता मग लेक्चर देताना ताण लागला मग उद्दा जाऊ का, मग ज्यूस जाऊ का, मग आता भूक लागली मग खाऊच्या जाऊ का. हा, तर देवा कसले नका आप्त काम अस देव. जर तो देव गोलोक वृंदावन वैकुंठ धाम सोडणू या जगान तू कसला येता, त्याचे आन्सर कसलं असं, कृतवान अखिल कर्माणि सह रामेण केशवः इति मर्त्यानि भगवान गूढा कपट मानुष. या श्लोकांत तू कसा म्हणला, देव असपळाय जशी या जगांत तू इथले सगळं फिल्म ऍक्टर्स असत त्यांनी कसले कार्य करतात ती तर लोक अट्रॅक्ट जातात. ओ कितलं चंद त्यांनी डान्स केलं पळाय, कितलं चंद, कितले हँडसम ऍक्टर अस, कितलं चंद हा गेले ऍक्टिंग अशिले, कितलं हा गेले ये असं. आणि आईची जगान तू इंस्टाग्रामान तू कितली की होडोड सेलिब्रिटी 100-200 मिलियन्स असं. इंडियान तू नंबर 1 इंस्टाग्राम फॉलोअर्स कोणाला सुद्धा असो कोणाक, विराट कोहली जो इंडियाच क्रिकेटर असं ऑलमोस्ट 300-250 मिलियन वयर असं. तर कितलं की लोक, कितलं करोडो लोक असत तागेले दरेक फोटो तागेले पोस्ट आणि कसं करतात तो हांग वत थई वत सकड लोक ताका लाईक करतात. तशींची देव अलग अलग अवतारान तो येऊन आमगे भक्ताले रक्षण करता, भक्तांक अशी इतलं लायक लीला करता की लोकांक अट्रॅक्ट करता. आणि या श्लोकांत तू कसं म्हणला, इति मर्त्यानी भगवान गूढा कपट मानुषा. आणि विशेष करून तो देव एक मनुष्य रूपांत येता आमक रिलेट जावचक. आणि त्या मनुष्य रूपांत तू देव आयला केन्ना कृष्ण आणि राम रूपांत. बाकी सकड अवतारांत तू कृष्ण आयला, कूर्म अवतारांत तू टॉर्टायझा रूप आयला, मागीर नरसिंहांत तू हाफ मॅन हाफ लायनांत तू आयला, मागीर मत्स्य अवतारांत तू आयला. हा, कितले की अवतार आस जे विशेष करून मनुष्यान तुझे येतात ती आम्ही चड रिलेट करतात. जशी आम्ही भागवत पुराण कोंकणी सूर केला. आता आमगे इस्कॉन डिझायटरी असतात तू लाखो लेक्चर असत कितले की लँग्वेजान तू लेक्चर असत. आम्ही कोंकणी कार्यक्रम कसला सूर केला, आमची गेल्यान जे कोंकणी ऐकतात आमक दिसता हा संद अस, अरे आमची गेल्यान तू उलयत असं, ते एक आपणापण जाता. तशींची या जगान तू जेन्ना आम्ही मनुष्याविषयी ऐकत आती आणि त्या मनुष्यान तू सकडाहून सुंदर जो व्यक्ती अस तो जेन्ना येता ताक पळून अनेक आनंद जाता. म्हणून कृष्णाला एक नाव कसलं असं, सर्व आकर्षती इति कृष्ण. तर थर्ड क्वेश्चनाचं आन्सर कसलं आहे, वाय डज कृष्णा अपियर टू अट्रॅक्ट द लिव्हिंग बीइंग्स. आम्ही सगळं देवाक विसरला ती आणि असल लोकांक देव परत अट्रॅक्ट करूचे येतात की पळाव कितलं चंद असत, पळ मेल कितलं लायक लिहिलं असत. आणि जेन्ना आम्ही ऐकतात ती हगूड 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 आम्ही अट्रॅक्ट जातात ती आणि परत तागेल धामा वतात.
आणि मागीर फोर्थ क्वेश्चन ऑलरेडी आम्ही आन्सर केला. पुरुषा अवतार, कारणोदक्षाय विष्णू, गर्भोदक्षाय विष्णू, शिरोदक्षाय विष्णू. आणि मागीर फिफ्थ अवतारान तू देवाल विंगड विंगड लीला अवतारात सांगला. आता या कारणोदक्षाय विष्णू, शिरोदक्षाय विष्णू, गर्भोदक्षाय विष्णू आणि खाली युनिवर्सा विषयी क्रिएशनान तू तांगेल रोल असत. ते लीला अवतारान तू देव कशी भक्तावर रिसिप्रोकेट करता, कशी भक्तावर तू आदान प्रदान करता. जशी गीतेन तू एक देव म्हणता, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर दर युगान तू विंगड विंगड अवतार घेता आणि या युगान तू मिगेल भक्ताल रक्षण करता आणि असुराल वध करता अशी देव सांगतस. तर श्रीमद भागवता माझे फर्स्ट कॅन्टोचे थर्ड चॅप्टरान तू विंगड विंगड अवताराविषयी डिस्कस केला. 4 कुमाराचा डिस्कशन मग सगळ्यांक दश अवतार तर गोतस आमची गेल्यान तू आम्ही मस्तीपंत दश अवताराविषयी डिस्कस केला. तर श्रीमद भागवता म्हणतो अनेक विंगड विंगड अवतार असं. ऍक्च्युली अवतारान तू मस्ती मस्ती टाईप असं. एक लीला अवतार अस, देव खाली लीला करता. आणि एक पुरुष अवतार असं ज्याच्या विषयी आम्ही डिस्कस केलंय. मागीर एक असं शक्ती आवेश अवतार, एक व्यक्तीक देव विशेष शक्ती दिता आणि त्या शक्ती निमित्त तो कसले कार्य करता. जशी व्यासदेव अंक शक्ती आवेश अवतार सांगला, कारण की तांक देवानं शक्ती दिवन या इतल सकड जे श्रीमद भागवतम ग्रंथ आणि जे ग्रंथरूपी अवतार असत ताजे विषय त्यांनी हे केला. तशींची विंगड विंगड अवतार असती. हा मागीर शास्त्रांतू विंगड विंगड अवतार डिस्कशन असत. तर कपिल मुनी वे देवाल एक अवतार असती. मेरे नारद मुनी वे देवाल एक अवतार टाईप तांणी म्हणतात. ती नरनारायण ऋषी जे बद्रीनाथांतू असत तांक वे ताजे विषय सांगतात. ती दत्तात्रेय वे देवाल अवतार असती. मागीर अशी ऋषभदेव, पृथु महाराज आणि देवाल एक शक्तावेश अवतार असती. व्यासदेव, कृष्ण आणि बलराम, बुद्ध आणि मेरा कल्की अवतार कलियुगाचे एंड येतात तांणी वे देवाल अवतार असत. तशी या सकड अवतार डिस्कशन केलं मागीर श्रीमद भागवताचे सगळ्याहून होड आणि मोस्ट इम्पॉर्टंट श्लोक आता सुत गोस्वामी म्हणतात. संस्कृतांतू तांतू म्हणतात ती द परिभाष सूत्र मेळ्ळी श्रीमद भागवतमाक जर एक श्लोकांतू जर आमकां अंडरस्टँड करचे जायली कसल ते ताजे आन्सर हे आसा. एतेचम सकला पुंसाम कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्याकुलम लोके मृदयंती युगे युगे. या श्लोकांतू सांगला एते चमशे कला पुंसम इतल सकड अवतार येता जैली सकडावन इम्पॉर्टंट कोण कृष्णच तू भगवान स्वयं आणि बाकी सकड जे आस पळय तांणी अवतार जे कृष्ण जे आस तांणी अवतारी. जशी एक रुमान तू म्हाका 100 कॅन्डल लाईट करचे असत तर फर्स्ट ओरिजिनल कॅन्डल येता आणि मागीर त्या कॅन्डलान तू आम्ही सकड रूम एल्युमिनेट करता. ती तशींची कृष्ण जे आस दॅट इज ही इज द ओरिजिनल अवतार अशी या श्रीमद भागवतमान तू बरयला. आणि मागीर फलश्रुतीन तू कसं बरयला जन्म गुह्यम भागवतो यत य एतत् प्रयतो नरः स्वयं प्राथुर गृणात भक्त्या विमुच्यते. जो व्यक्ती समजता की कृष्ण स्वयं भगवान असं तो अवतारी नाही. अवतार में ही इज द सोर्स ऑफ ऑल सोर्सेस, ही इज द सोर्स ऑफ ऑल इन्कारनेशन. इनफॅक्ट ये थर्ड चॅप्टर नावच याची कृष्णा द सोर्स ऑफ ऑल इन्कारनेशन. जेने एक व्यक्ती समजता त्यांना कसं जाता तागेल सकड दुःखाचे निवारण जाता अशी आहे श्रीमद भागवतमान तू सूत गोस्वामी अशी म्हणतात. तर हे फिफ्थ क्वेश्चन आन्सर आशिल्ले आणि लास्ट श्लोकाचे आन्सर कसलं असं लास्ट क्वेश्चन कसलं आशिल्ले की आता देव कृष्ण तांगेल धामात चमकली ती धर्माचे हे कसले शेल्टर तेंतू त्यांनी श्रीमद भागवतमाचे ग्लोरिफिकेशन सांगता ती
श्रीमद भागवतम जे असं तांतू धर्म या झाला भारी लायकी श्लोक असं कृष्णे स्वधाम पतोगते धर्म ज्ञानादिभिः सह कलौ नष्ट दृशाम एषा पुराणार्को धुनोदितः यात श्री कृष्ण जे आज पळतानी चमकलीत तर कृष्ण कसं एक सूर्य समान असं आता सूर्य गेल्यावर कसं जाता अंधकार जाता जायले ज्याने कृष्ण चमकलो तर या श्रीमद भागवतम एक सूर्य प्रकाश म्हणके आयला आणि या अंधकाराक त्यांनी नाश केला आणि या श्रीमद भागवतम देवाला अवतार असं आणि हांजे हांतूची धर्मान शरण घेतला आणि हांतूत तुमका ज्ञान मेळटाले आणि हांच निमित्त तुम्ही देवाक प्राप्त करू शकता तर ये 6th क्वेश्चन आन्सर वेअर इज धर्मा टेकन शेल्टर आफ्टर कृष्णा डिपार्टिंग कृष्ण गेल मागीर धर्मान खंय शरण घेतला ताचे आन्सर असं भागवतम कारण की हे ज्या भागवतम असं या देवाहून अभिन्न असं हा तर ताजे खातीर भारी एक लायक श्लोक श्रीमद भागवतम ब्रह्म समिताम उत्तम श्लोक चरिताम चक्र भागवत ऋषी निःश्रेयस्य लोकस्य धन्यस्य स्वास्थ्यमहि तर या श्रीमद भागवतम कसं असं ब्रह्म समिताम माहिती देवाला अवतार असं आणि कसं सांगतस ये उत्तम श्लोक चरितम हे उत्तम श्लोकाल चर्चा करत असं आणि चकार भगवान ऋषी कंपायलेशन मेल ये कोण कंपाईल केला व्यासदेवन कंपाईल केला निःश्रेयस्य लोकस्य आणि कोण आहे ये भागवतम कोणाला खातीर असं हे जगाल उद्धारा खातीर बरयला आणि लास्ट मेळली धन्यम स्वास्थम अनन्यम ऑल सक्सेसफुल ऑल ब्लिसफुल अँड ऑल परफेक्ट हे सगळ्याहून भारी आणि तू आनंद वे असं आणि तू सक्सेस वे असं आणि तू सकड परफेक्शन असं आज आम्ही श्रीमद भागवतमाचे भागवत प्रवाह वरी डिस्कस केले आणि भागवत प्रवाहाचे फर्स्ट सेशन तू 6 क्वेश्चन ऑफ द सेजेस आमगे टॉपिक आशिल्ले आणि 6th क्वेश्चन आज वयर आम्ही डिस्कशन केले तर फर्स्ट क्वेश्चन कसं आशिल्ले या जगातल्या लोकांना सगळ्याहून बेस्ट कसं तांगेल कितें आणि सेकंड क्वेश्चन आशिल्ले संपूर्ण शास्त्राचे सार कसले आणि ताजे आन्सर सुत गोस्वामीन दिला भक्ती हे सगळ्याहून अल्टिमेट गुड असं सगळ्या खातीर आणि ताजी प्रोसेस भक्तीचे जे प्रोसेस करचे ते संपूर्ण शास्त्रात सार असत मागीर थर्ड क्वेश्चन कसं आशिल्ले कृष्णा विंगड अवतार कसला घेता ती इतलं सकड जे कंडिशन सोल असत इतलं सकड जे जीवात्मा असत तांक देव अट्रॅक्ट करच्या खातीर अवतार घेता असत म्हणून विंगड रूपान तू येता आणि विशेष करून जेन तो मनुष्य रूपा येता तेन तो आनीक एक कृपालू असता आनीक एक अट्रॅक्टिव्ह असता आणि मागीर फोर्थ आणि तू पुरुषा अवतारा विषयी तुम्ही सांगयाती आणि फिफ्थ तू लीला अवतारा विषयी सांगयाती ताजे आम्ही डिस्कशन केले कारणोदक्षाय विष्णू शिरोदक्षाय विष्णू आणि गर्भोदक्षाय विष्णू आणि लीला अवतारान तू विंगड लीला अवतारान तू देव विंगड लील करता आणि कशी विंगड अवतारान तू आयला ती आणि दश अवतारा वैरवे विंगड अवतार असं ती जसे आम्ही पृथू महाराजा विषयी सांगले कपिल मुनी विषयी सांगले अशी विंगड अवतारा विषयी वर्णन केला आणि मागीर श्रीमद भागवतमाचे जे परिभाषा सूत्र असत ताजे विषयी सांगला की हजारो देवाल अशी अवतार असं या श्रीमद भागवतमान तू खाली 20 की 25 की इतलं दिला वेल एव्हरी इट्स लाईक ओशन आणि तू कितलं वेव्ज असं कोणाक काउंट करचं जातो आहे तशींची देवाल अनलिमिटेड अवतार असं वेली सगळ्याहून इम्पॉर्टंट कसं असं कृष्ण म्हणून कृष्णान अवतार असं आणि लास्ट धर्मान खंय शरण घेतला मायली धर्मान श्रीमद भागवतमा शरण घेतला तर ऑलरेडी टाइम झाला तर आम्ही हांगा एंड करता ती परत सकड पार्टिसिपंटाक धन्यवाद इतलं अटेंटिव्हली इतलं प्रीतीनं तुम्ही तुमगे टाइम दिवन आयला ती म्हणून तुमगे धन्यवाद करता आणि तुमगे आशीर्वाद घेता हरे कृष्णा शिला प्रभुपाद की जय ग्रंथराज श्रीमद भागवतम की जय